विदर्भामध्ये पुढच्या 3 दिवसांमध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि 9 जूनपर्यंत सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे। विदर्भात मान्सूनपूर्व नव्हे तर स्थानिक वातावरणामुळे पाऊस पडणार असल्याचा हा अंदाज वर्तवलाय। पावसासोबत उकाडा सुद्धा वाढणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय। नागपूरसह विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या ढगाळ वातावरण निर्माण झालंय, त्यामुळे तापमानामध्ये तात्पुरती घट झाली आहे आणि उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळालाय। अक्षरशः विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये यंदा मोठी होरपळ पाहायला मिळाली होती। तापमान 47 अंशांपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये जाऊन पोहोचलेलं होतं, त्यामुळे उष्णतेच्या या तीव्र झळांपासून आता कुठे दिलासा मिळण्याची शक्यता आहे। पुढचे 3 दिवस पावसाचा अंदाज विदर्भामध्ये दिलेला आहे आणि तात्पुरती आता उष्णतेमध्ये घट झाली आहे, तापमानात घट झाली आहे, त्यामुळे काहीसा दिलासा इथल्या नागरिकांना मिळालाय। गेल्या काही दिवसांमध्ये वातावरण ढगाळ सुद्धा निर्माण झालेले नागपूरसह विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं।